नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। प्रेयसीने पोलिसात तक्रार दिल्याच्या रागातून म्हापसा येथील एका युवतीचा प्रियकराने खून करून तिचा मृतदेह आंबोली घाटात फेकल्याचा प्रकार गोवा पोलिसांच्या तपासात उघड झालाय। त्यानंतर गोवा व सिंधुदुर्ग पोलिसांच्या पथकाने आंबोली घाटात जाऊन तो मृतदेह बाहेर काढला। गणेशोत्सव आता काही दिवसावर येऊन ठेपला असताना दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून कणकवली मतदारसंघातील चाकरमान्यांसाठी मोदी एक्सप्रेस सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय। मडुरा रेल्वे स्थानकावर गणपती स्पेशल गाड्यांना थांबा देण्यासंदर्भात कोरे प्रशासनाने अद्यापपर्यंत कार्यवाही केलेली नाही। त्यामुळे मडुरा दशकुशीतील ग्रामस्थांनी मंगळवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी रेल रोको आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतलाय। याबाबतचे निवेदन रोणापाल माजी सरपंच सुरेश गावडे यांनी सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांना सादर केले। गुरुवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी गुरे चारण्यासाठी घेऊन गेलेल्या उदय रमेश शिरवलकर वय 16 राहणार फोंडाघाट साईनगर याचा देवधर पाटबंधारे प्रकल्पाच्या कार्यामध्ये पाण्यात पडून जागीच मृत्यू झाला। कुडाळ रेल्वे मार्गावरील कुडाळ नाबरवाडी येथे कुडाळवरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर एकाचा मृतदेह आढळला। कुडाळ रेल्वे स्टेशन पासून 344 मैल दगडाजवळ 30 ते 35 वयोगटातील परप्रांतीय अज्ञात युवक मृत स्थितीत कुडाळ पोलिसांना शुक्रवार सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आढळला। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।